केदारकंठ ट्रेक वेळेत बॅग भरणं ही एक टास्क असते. ह्या वेळेस जमलंय. एअरपोर्ट गाठलं. मुंबई देहरादून फ्लाईट. मस्त सनसेट बघायला विंडो सीट घेतलेली, पण विमानच 2 तास उशिरा उडाला. कसलं काय सनसेट वगैरे. देहरादून शहर मुंबईपेक्षा बरंच शांत. ओला उबर कॅब काही मिळेना. प्रायव्हेट गाडी केली. वाटेत दाल मखनी खाल्ले आणि थेट मसुरी गाठलं. मसुरी तापमान 0 डिग्री सेल्सिअस. रात्रभर नीट झोप लागली नाही. अस्वस्थ रात्र. ठाण्यात 30 डिग्रीमधून 4-6 तासात मसुरीत आलं होतं. त्यामुळे असेल. देहरादूनला थांबायला हवं होतं. जर तरलं तरी काय अर्थ म्हणा. मस्त नाश्ता केला आणि रिपोर्टिंग कॅम्पला आलो. युथ हॉस्टेल मसुरी कॅम्प 6000 फूट. रिपोर्टिंग झालेलं आहे आणि आता सगळी बॅच जमेल आणि उद्या आम्हाला सांकरीला नेतील. दुसरा दिवस प्रवासाचा. उत्तराखंडमध्ये ट्रेक करताना हा प्रवासाचा दिवस खूपच जबरदस्त असतो. काहींना आवडतो, काहींना नाही. घाटवाटांमधून वाट काढत गाडी डोंगराळ भागात प्रवास करत राहते. दिवसभराच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो सांकरी गावात. इथे युथ हॉस्टेलचा मस्त आईस्पाईस कॅम्प लागलेला. आजूबाजूचा व्ह्यू पण एकदम भारी. दिवस तिसरा. ॲक्लिमटायझेशन डे. भल्या पहाटे थंडीत आम्हाला एक्सरसाइज करायला नेलं. थंडीतला व्यायाम. मजा आली. त्यानंतर जवळच एका छोट्याशा डोंगरावर फिरून आलो. बर्फ पाहिला. चौथ्या दिवशी खरं तर ट्रेक सुरू झाला. आम्ही 60 जण होतो. रमत गमत दुपारी एका ठिकाणी जेवायला थांबलो. सगळीकडे बर्फच बर्फ. मस्त मजा आली. भरपूर फोटो पण काढले. सो इथे हॉल्ट झाला 1-2 तास. लंच ब्रेक होता. सो फायनली डे 4 आणि हा सांकरी नंतरचा कॅम्प. आजचा स्टे बर्फात. आता खरी मजा सुरू होणार. दिवस 5वा. एकदम थंडगार. सकाळी बघतो तर टॉयलेटसाठी ठेवलेल्या ड्रममध्ये बर्फ झालेला. तो फोडून पाणी घ्यायचं. थंडगार. सर्वांना सूचना झाल्या. चहा नाश्ता करून निघालो. जुडा तलाव संपूर्ण गोठलेला. फोटो सेशन आटपलं आणि निघालो. बर्फात चालायला मजा येत होती. केदारकंठच्या बेस कॅम्पला पोहोचलो. 10,500 फुटांवरचा कॅम्प. आजचा दिवस लवकर संपवायचा होता. उद्या पहाटे 2:30-3 वाजता ट्रेक सुरू होणार होता. शेवटच्या कॅम्पवर आम्हाला गुलाबजाम दिले. आहा, क्या बात. दिवस 6वा. काही तासांची झोप आणि खूप सारा उत्साह. सगळे तयार होऊन 2:30लाच कॅम्प सोडला. अंधारात बर्फात चालत होतो. जोरदार वारा पण सुटला होता. टेम्परेचर -15 डिग्री सेल्सिअस. सर्व शांतपणे एका मागोमाग चालत होते. सकाळी 6च्या आसपास थोडंफार दिसू लागलं आणि आम्ही सगळे केदारकंठच्या माथ्यावर पोहोचलो. गेला आठवडा बर्फ जास्त पडल्याने ट्रेक बंद होता. नुकताच 2 दिवसांपूर्वी सुरू झाला. आम्ही नशीबवान होतो. एवढी थंडी होती की सर्वजण सूर्योदयाची वाट बघत होते. केदारकंठवरून सूर्योदय पाहणं म्हणजे भन्नाट अनुभव. सो फायनली केदारकंठ टॉपला पोचलोय आपण. जस्ट सनराईज झालाय. परतीच्या वाटेला लागलो. आमच्या गाईडने बर्फातून धावायची टेक्निक दाखवली. धावत पळत धडपडत उतरू लागलो. थंडीने हातपाय बधीर झालेले. शूजमध्ये बर्फ जाऊन पाय थंड पडलेले. सूर्य उगवला तरी थंडी काही कमी होईना. पाण्याच्या बाटलीत पण बर्फ साठलेला. परतीच्या वाटेवर दिलखुश फोटोग्राफी झाली. त्या दिवशी हरगाव कॅम्पवर मुक्काम केला. दिवस 7वा. चांगली 10-12 तास झोप झाली. निवांत फोटोग्राफी करत सांकरी गाव गाठलं आणि परतीचा प्रवास सुरू केला. इतक्या दिवसांची उत्कंठा, बर्फातली गोठवणारी थंडी, अंधारात सुरू केलेलं समिट, या साऱ्याचा विसर पाडणारं हिमालयातलं उत्तुंग शिखर केदारकंठ.